नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर जे कोणी माझ्या फॅमिलीमध्ये नवीन नवीन येत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे मला रोज बघतात, रोज छान छान कमेंट करतात त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर आज तुम्हाला मी असं सांगते की बऱ्याच जणींच्या कमेंट आहेत अशा की त्यांची मुलं आता मोठी झालीत, ती त्यांच्याकडं बघत नाही आहेत, किंवा आता ती बाजूला राहत आहेत, काय राहत आहेत. तर ताई लोकांनो, आई लोकांनो, कोणी तुम्ही असाल त्यांनी, की तुम्ही छोटासा विचार करा. ही पिढीच वेगळी आहे. जेव्हा चिमणी पण आपल्या बाळाला शिकवते, उडायला शिकवती, त्याला नेत असती, खाली आणत असती, तुम्ही निरीक्षण करा ज्यांच्याकडे चिमणी आहेत. माझ्या दारात खूप गरटी आहेत, मी मला हे सुचलं तिथं बघता बघता काल सुचलं की ती चिमणीसुद्धा त्याला उडण्यासाठी धक्का देत होती की तू जा तुझ्या जगात उड म्हणून. मग त्याच प्रकारे तुम्ही समजा, तुम्ही पोरं लहानाची मोठी केली आहेत, तुम्ही योग्य संस्कार दिले आहेत, तुम्ही योग्य शिक्षण दिले आहेत, तरीसुद्धा जर त्यांना आईवडिलांची किंमत नसेल तर तुम्ही त्यांना बाहेरच्या जगात सोडून द्या. वाईट वाटून घेऊ नका की आपला मुलगा आपल्याला सांभाळत नाही आहे किंवा आपल्याकडं बघत नाही आहे या गोष्टीचं. कारण त्यांची दुनिया आहे, त्यांचं जग आहे, त्यांना नाही तुमचे विचार पटत, दोघांचे विचार पटत नाही. तर लांब राहून प्रेम वाढेल तुमचं. जरी ती आता वेगळी राहिली असतील तर सणावारांना आनंदाने एकत्र येतील. तुम्ही तुमचे राहा, त्यांचं त्यांना राहू द्या. ही नवी पिढी आहे, आपल्याला बदललं पाहिजे. त्यामुळं ज्या अशा लेडीज आहेत त्यांची मुलं आता वेगळी राहत आहेत म्हणून त्यांना त्रास होतोय, तर त्रास करून घेऊ नका. मूल कुठलाही मुलगा आपला तोवर असतो जोवर त्याला बायको येत नाही. असा जर प्रत्येकीने विचार केला तर ना कुठल्या सासूला त्रास होणार आहे, ना कुठल्या सुनेला त्रास होणार आहे. आपल्यापाशी 25 वर्ष आपलं पोरगो होतं, आपण त्याच्यावर भरभरून माया केली, प्रेम केलं, आपली प्रत्येक कर्तव्य आपण आता पार पाडली. आपल्याला वाटतं का की आपला नवरा दुसरीकडे जावा? साधं सोपं उदाहरण स्वतःवरनं घ्या तुम्ही. आपल्याला वाटत होतं का आपल्या नवऱ्यानं सासूचं ऐकावं? पटतंय का बघा तुम्हाला? तसंच यांचं आहे. ती पण स्त्री आहे, सून पण स्त्रीच आहे, की तिलाही वाटणार काही गोष्टी. तर ज्यांची ज्यांची मुलं बाहेर राहत आहेत ना त्यांनी राहू दे. पण मुलांनो, सुनांनो, तुम्ही तुमच्या आईवडिलांकडं निदान कार्यक्रम असेल म्हणा, काही सण असेल, आठवड्यातनं एकदा असं जाऊन येत जा, त्यांनाही भेटत जा. दोन्ही मला बाजू पटतायत की तुम्ही मुलं काय सांगताय, सुना काय सांगताय, सासूबाई काय सांगताय, हे मला सगळं कळतंय. पण आता हा जमाना बदललेला आहे, विचार बदललेले आहेत. एक तर तुम्ही त्यांच्या विचारात ॲडजस्ट व्हा, ते म्हणतात तसं तुम्ही चालू करा. नाही आपल्याला त्यांच्या विचारात ॲडजस्ट होता येत ना, त्यांना राहायचं आहे तिकडे, राहू द्या. त्यांचं नशीब तुमचं नशीब. फक्त एकत्र म्हणजे लांब राहा, पण कार्यक्रमाला असं सगळेजण एकत्र या, म्हणजे लांब राहून तुमचं प्रेम पण वाढेल. आणि कुठल्याही आयांनी वाईट वाटून घेऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा पाखरू उडायला लागतं ना तेव्हा त्याला धक्का द्यावा लागतो, हा निसर्गाचा नियम आहे. आणि शेवटी आपणच असतो, म्हणजे आपल्याला जसं आपला नवराच आहे शेवटपर्यंत, तसंच त्यांना पण आहे की त्यांना त्यांचा नवरा आहे. त्यामुळे सुनांवर रागवू नका. तुम्ही स्वतः ज्या आहेत या कमेंट करणाऱ्या, त्या डिप्रेशनमध्ये जाऊ नका. आज मी तुम्हाला ब्युटी टिप्स दाखवणार आहे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला दोन हे सांगते, काय म्हणतात ते, कमेंट तुमच्या मला ज्या आवडल्यात ना त्या सांगते. की नाव नाही घेत मी कुणाचं, त्यांचं त्यांना कळेल. की खूप छान पाटवडी रस्सा, नक्की करणार ताई, तुझ्या यशाचे खूप श्रेय तुझ्या प्रसन्न आणि हसमुख चेहऱ्याला आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन इथं पाहिले की जाणवते, प्रसन्न चेहरा खरेच कुणाचेही आकर्षित करतो. प्रसन्नतेचे खरे सौंदर्य आहे. यातूनच तुझ्या बोलण्याची सहजता आणि कळकळ, आणि तू म्हणतेस ते खरे आहे. आपले काम होत असेल तर वैयक्तिकरित्या आम्हाला ओळखावे, भेट घ्यावी असा अट्टहास कशाला पाहिजे? आमच्यासाठी तू एकच आहेस, पण तुझ्यासाठी आम्ही 70,000 आहोत. कुणाकुणाला भेटणार आणि कशासाठी? आपले प्रोफेशनल लाईफ आणि आपले खाजगी जीवन नेहमी वेगळे असावे. तुम्हा उभयतांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद. बघा की त्या ताईंनी मला किती समजावून घेतलं. मला खूप आवडली त्यांची कमेंट, की खरंच ग्रेट आहेत त्या, की त्या मला एवढं समजावून घेतात. किंवा त्यांनी कमेंटमधनं मला सगळं ह्याचा सांगितलं ना, सारच दिला जवळजवळ आयुष्याचा, की अशी लाईफ तू पण ठेव, म्हणजे तू पण एवढं हे करू नकोस, असं मला त्यांचा अर्थ होता. आता दुसरी एक आहे, नाव नाही सांगत, किती छान समजावून सांगतेस ताई. यूट्यूबवरील सर्वात छान चॅनल आहे, महत्त्वाचे म्हणजे मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल आहे छोटीशी आशा. तर खूप खूप धन्यवाद ताई, की खरंच मला म्हणजे ना त्या हिंदीत शिरायचं आहे ना काय आपली, तुम्ही खरंच मला एवढी सुंदर कमेंट केली ना, जय महाराष्ट्र. मला आवडली ही कमेंट, भयंकर आवडली. भरपूरच छान छान तुम्ही कमेंट करता. पण ताई, तुझा व्हिडिओ 5 वर्षाच्या मुलांपासून ते 100 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सगळे बघतात, आम्ही सगळे खूप खुश आहोत.
ताई तू ऑलराऊंडर आहेस, नशिबात आहेस दाजी की त्यांना तुझ्यासारखी सुग्रण सुंदर सुशील आणि गुणी पत्नी मिळाली म्हणून. बरं ठीक आहे, आठवतं वाचायचं. धन्यवाद खूप खूप. आता अजून नाही मी काढून ठेवलेले. तर अशा खूप छान छान कमेंट असतात आणि या कमेंटमुळं ना माझ्या स्वतःवरचा आत्मविश्वास माझा पण वाढतो. की मला कोणी एक पोलीस ताईंनी पण काल मला कमेंट केलेली की ताई किती तुझा व्हिडिओ मोठा होऊ दे की आम्ही तुझा व्हिडिओ बघणार, तू या गोष्टीची व्हिडिओ करता करता नाही का काळजी करू नकोस, व्हिडिओ मोठा होतो आहे मोठा, तू बोलत राहा आम्ही ऐकत राहतो. तर मला तो त्यांचा पण खूप आवडला, त्या पोलीस ताईंचा आहे. आणि खूप आहेत सगळे प्रत्येकाचेच मेसेज एवढे छान छान आहेत ना की मला बोलताच येत नाही आहे. एकतर ताई सेम माझ्यासारख्या आहेत, भरपूर म्हणजे मी जशी करते की नाही भरपूर बडबड करते आणि परत म्हणते माझा व्हिडिओ मोठा होईल आता मी बोलत नाही, तशाच त्या भरपूर मोठी कमेंट करतात आणि शेवट म्हणतात सॉरी अ कमेंट मोठी झाली, माझ्यासारखं सेम अगदी त्या म्हणतात. त्यांच्याही कमेंट मला खूप आवडतात. आणि तुम्ही जे काल पी सी ओ डीवर दल ज्या काही अजून तुमच्या कमेंट केल्या आहेत त्या ठीक आहे, पण पी सी ओ डीचा व्हिडिओ काही फार जणांनी पाहिला नाही ना, वजन कमी करायचा व्हिडिओ फार जणांनी पाहिला, मग त्याच्या जेव्हा बघायची संख्या वाढेल त्यावेळी मी ह्याच्या दोन्हीचेही पुढचे पुढचे भाग घेऊन येईल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आता हे तुम्हाला कळलं असेल ताईच्या हाताला बांगडी नाही आहे, तर ह्या दोरा इथं एवढा ठेवला आहे बांगडी काढले की ज्यांना हा प्रॉब्लेम होतो आपल्या ब्लाऊजमुळं इथं वेगळं होतं आणि इथं वेगळं होतं, किंवा ड्रेस किंवा जेंट्सलासुद्धा होतं, पोरांनासुद्धा टी शर्टामुळं इथनं असं त्यांचा भाग वेगळा होतो हा होतो. ह्याच्यात आपण कधीच चप्पल घालून जर सँडल घालून जर बाहेर गेलो तर बरोबर सँडलचा पट्टा आपल्याला असा पडतो, मानेला असतो, पाठीला असतो, पायाला असतो, सगळीकडं असतो. आता हा जो मी तुम्हाला पॅक दाखवतो आहे तो तुम्ही अख्ख्या बॉडीभर अख्ख्या इथून खालच्या बॉडीभर लावून ठेवलात तरीसुद्धा तुमचे अंडरआर्म्स, तुमचे अजून प्रायव्हेट पार्ट, परत सगळं हा कुठं कुठं तुम्हाला काळवंडणेपणा कुणाच्या फक्त पाठीला येतो कुणाच्या मानेला येतो ते सगळं यानं हुजातं. हे फक्त कायमस्वरूपी नाही तर तुम्ही दर 8 दिवसानं हे करत राहिलं पाहिजे, तुम्ही वार ठरवून घ्या तर तुमची स्किन एवढी सुंदर होईल, एवढी सुंदर होईल ना की तुम्हीच म्हणाल ताईनं काय काम केलं आहे. आणि बरं मी बाहेरच्या पावडरही सांगते तर तुम्हाला त्या मिळत नाहीत किंवा काय, तर purple.com त्या आहेत किंवा तुमच्या इथं आयुर्वेदिकची जी दुकानं असतात ना तिथंसुद्धा त्या तुम्हाला नक्की मिळणार आहेत पावडरी. तर पण आज मी आता घरातलं सगळं घेतलं आहे की तुम्हाला कोणाला काही त्रास होऊ नये म्हणून. तर दाखवते मी तुम्हाला कॅमेरा असा करून माझ्याकडे. हे बघा मी तुम्हाला आता हा पॅक दाखवत आहे की ह्यानं हे जे तुम्हाला आत्ता मी सांगितलं हे टॅनिंग पूर्ण झालं. मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे माझ्या हातावर. आता हातातला माझ्या फरक बघून घ्या. मी दोरा काढला नाही आहे तेवढ्यासाठी की मी आता एवढंच लावून तुम्हाला दाखवते. आता त्याच्यासाठी सगळं घरातलं आहे, तुम्ही आत्ता उठूनसुद्धा घेऊ शकता, लगेच करू शकता. तर आपण जेव्हा ब्लीच करतो हा फक्त एक ॲटम असा आहे की तुम्ही तोंडाला नाही लावू शकत, पण जेव्हा ज्या घरी बायका ब्लीच करतात त्यांच्याकडे हा ॲक्टिवेटर शिल्लक राहिलेला असेल किंवा नसेल तरी एक 20 रुपयाच्या किती रुपयाला असतं ब्लीच मी कधी करत नाही मला माहीत नाही, ही मला मैत्रिणींनी दिली आहे. तर हे त्यातलं फक्त एवढं म्हणजे ती हे आणा किंवा फेमचं वगैरे जे सगळ्यात छोटंसं किट मिळतं की नाही ते आणा आणि त्यातला फक्त ॲक्टिवेटर आपल्याला वापरायचा आहे. बघा असा ॲक्टिवेटर आहे हा एवढाच आपल्याला वापरायचा आहे, बाकी आपल्याला बाहेरचं काही नाही आहे. पण ज्यांना खूप टॅनिंग आहे, ज्यांचे अगदी हात काळवंडले आहेत, मान काळवंडले, पाठ काळवंडले ना, त्यांनी अगदी जरूर एवढा आणा. आता मी काय घेतली आहे बघा, हा आहे कॉर्नफ्लॉवर. आता हा सगळ्यांच्या घरात आहे कॉर्नफ्लॉवर आणि नस म्हणजे करंजाला ह्याला आपण हाच वापरतो त्यामुळं आहे. हा गव्हाचं पीठ आहे, चपातीचं पीठ सगळ्यांच्या घरात आहे. आता ही मी बारीक साखर अशी वाटली आहे नुसती, आत्ता पाट वरवंटा आपला त्या साखरेवर फिरवला आहे ती आहे. लक्षात आलं काय काय आहे? हे आहे दही आणि दूध. बघा मी काय काय घेतलं तर ह्याची मस्तपैकी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. खूप छान खूप म्हणजे खूप मी आता 4-8 दिवस वापरून हा, पण तुम्हाला तुम्ही जर 8 दिवसानं परत नाही ना लावला तर मग परत तुमचं हे काळवडणार. हे काय असं एकदा केलं की कायमस्वरूपी तुमचं स्वच्छ राहील असं नाही, पण हे वारंवार तुम्ही करत राहिलात तर तुमची त्वचा खूप म्हणजे खूपच फरक पडेल. त्याच्यात वरची सगळी डेड स्किन निघून जाईल. दुधामुळं दूध तर स्वतःमध्येच एक हे आहे की त्यानं ते क्लिन्झिंग मिल्कचं काम तेच करतं, त्वचा क्लीन करायचं काम दूध करतं. मला ना असं जास्त प्रत्येकाच्या नाही का शास्त्रीय भाषेत सांगायला आवडत नाही, मला असं आपल्या आपल्या भाषेत तुम्हाला कळलं असं वाटतं आवडतं.
कारण मी एकंदर अभ्यास केला तर फार जास्तीत जास्त लोक माझ्याकडं ग्रामीण भागातली आहेत, त्याच्यामुळं मी हे बघा आता मी ह्याच्यात हे ब्लीचचा ॲक्टिवेटर घातलं, अर्धच घातलं आहे. जास्त तुम्हाला टॅनिंग असेल तर थोडं अजून घाला. ह्यानं काहीही होत नाही, फक्त हे तुम्ही चेहऱ्याला लावू नका. आता ह्याच्या आधीचं जे होतं ते चेहऱ्याला लावलं तर त्याचा तोच परिणाम होणार आहे, स्वच्छ होणार आहे. पण हा आपल्याला अजून जिद्दी मळ जो आपल्याला ब्लाऊज घालून किंवा खाली चप्पल घालून जे टॅनिंग उठतं त्याच्यासाठी हे खास आहे. हे बघा हा मस्तपैकी एकत्र झाला दिसतोय तुम्हाला. आता मी तुमच्या समोरच या हाताला लावते, फक्त वाळूस तर काही मी तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवू शकत नाही, म्हणून तुमच्या समोर परत पुसते, कारण ह्याला 15-20 मिनिटं वाळायला जाणार आहेत. अनिकेतला म्हटलं होतं मी, पण अनिकेत आता कंटाळला, कारण त्याच्या केसावर एक पॅक दाखवणार आहे मी आता, त्याच्यामुळं तो म्हटला नाही मम्मी मी नाही आत्ता बसणार तुझ्या पुढं काय करायला. आपल्या पोरगी असती तर किती बसली असती माझ्याकडनं सगळं करून घ्यायला. अतिशय म्हणजे अतिशयच हा सुंदर आहे, तुम्हाला लगेच कळेल. आता फक्त मी आता एवढी 15 मिनिटं तुम्हाला व्हिडिओ ठेवू शकत नाही आहे चालू कॅमेरा, म्हणून तुम्हाला कुणाला काय वाटलं तर बघा. पण आज अजिबात नाही आहे, ताई कधी कुठली कामं फसवी करत नाही, त्यामुळं पूर्ण विश्वास ठेवा. आणि ह्याच्यातला फरक बघून ना तुम्हाला इतका आनंद होईल की बस. आणि एक सांगते तुम्हाला की एक कमेंट अशी असती की ताई अगं तुझा व्हिडिओ बघता बघताच मला असं वाटलं की मी हे केला, उपाय केला आणि मला फरक पण पडला. म्हणून मी फक्त तुझे उपाय ऐकते आणि माझ्या जीवनात सगळा आनंदी आनंद झाला आहे की मला उपाय करायची पण गरज पडत नाही. एवढ्या तुझ्या आवाजानंच आमच्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होती आणि आम्ही खुश आहे, अशा पण कमेंट आहेत. खूपच सुंदर तुम्ही कमेंट करता, मला भयंकर माझा जीव आहे, कमेंट म्हणजे माझा जीव आहे. आणि ज्या कमेंट करतात ना त्या ताईच्या खऱ्या मैत्रिणी खऱ्या बहिणी आहेत, की खरंच तुम्ही माझ्या अगदी जीवाच्या. इथं मला थोडं बांगड्यांमुळं आता वाटतं आहे म्हणून मी इथं पण लावून घेते. इथं सारख्या बांगड्या असतात त्याच्यामुळं थोडा हात काळवणतो. बघा असं मस्तपैकी हा पॅक लावून घेतला आहे मी. आता ह्याला चांगला वाळू देते आणि नंतर तुमच्या समोरच पुसते मी, म्हणजे तुम्हाला हे बघ व्यवस्थित तुम्हाला त्यातला फरक जाणवेल. आता सगळे घरातलेच आयटम होते. अजून एकदा तुम्हाला मी सगळे आयटम सांगते की कॉर्नफ्लॉवर, गव्हाचं पीठ, दूध, दही आणि साखर, आणि ज्यांना ही ब्लीचची ॲक्टिवेटरची पाटली डबी एवढंच पाहिजे आपल्याला. ह्यानं किती फरक पडतो आहे आता मी हे सुकू देते 10-15 मिनिटांमध्ये, तुम्हाला मी परत दाखवते. बघा 10 मिनटं झालेत, आता हा पॅक असा झाला आहे माझा. आता त्याच्यावर आपण एकदा शेवट बारीक केलेली साखर घालायची आणि एकदा स्क्रब करून घ्यायचा चांगला. मग मी साखर घातली, खूप फरक पडतो आहे. नक्की सांगा कसा तुम्ही हे घ्या. आता माझंच बघाल तुम्ही, त्याच्यामुळं ट्राय अँड टेस्टेड शिवाय ताई बोलत नाही. फक्त चेहऱ्याला लावायचं असेल तर ते ब्लीचची ॲक्टिवेटर लावू नका, चेहऱ्या हातापायाला खुशाल लावा. जे ब्लीच करतात त्यांच्याकडं डब्या शिल्लक असतात, मी मैत्रिणीकडनं आणले तिची शिल्लक डबी राहिलेली दाखवण्यासाठी तुम्हाला. म्हणजे तुम्हाला जरी हे मिळत नाही आहे ना म्हणता तुम्ही, म्हणजे बाहेरच्या पावडरी वगैरे नको आहे, तर हे सगळे आयटम घरातले आहेत, त्यामुळं तुम्हाला मस्तपैकी ह्याचा फायदा होईल. होतो आहे थोडं चिकट बिकट, म्हणून मी आज साडी पण नाही बदलली, घरातल्या साडीवरच व्हिडिओ केला. म्हणजे छान छान साड्या खराब होतील ना म्हणून असा. त्या गुरुवारी पण नाही का तुमच्या, मी आता हे चळत चळत काय मला ते म्युझिक फिजिक लावायला आवडत नाही, माझी बडबडीच तुम्हाला म्युझिक आहे. तर गुरुवारच्या ह्याच्यात सुद्धा काय सांगायचं विसरले मी, गुरुवारची काहीतरी कमेंट आठवली होती मला आत्ता. पूजेला नुसती माझी तेवढी पूजा बघायला सुद्धा नाही का तुम्ही भरपूर हे केलं. फक्त आत्ताचे जे 2 व्हिडिओ तुम्ही, जे खरंच महत्त्वाचे आहेत, तुम्ही ना प्लीज सगळ्या लेडीजला शेअर करा, कारण या विषयावर खूप म्हणजे खरंच लेडीजला माहिती हवी आहे. तुमचा शहरी भाग वगैरे सोडा तुम्ही, पण आपल्या ग्रामीण भागातल्या महिला सगळ्याजणी गप्पा बसत राहतात, काही सांगत नाहीत, काही उपाय करत नाहीत, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळं मी जास्तीत जास्त हे तुमच्यासाठी करते, त्यामुळं लक्षात घ्या प्रत्येक माझ्या शेतकरी भगिनींना.
असा 5 मिनिटानंतर साखर टाकून 15 मिनिटानंतर 5 मिनिटातही साखर सगळी विरघळून गेली माझी, असं मसाज करायचा। चला आता आपण हे पुसूया तुमच्या समोरच। खूप सुंदर आहे, फक्त दम काढला पाहिजे। आता मी सुद्धा 5 मिनिटात कंटाळले, 10 मिनिटात कंटाळले, नाही का ठेवायला असं मला हे होतं जरा। तर माझी सेन्सिटिव्ह स्किन आहे, तरीसुद्धा मला काहीही झालं नाही। फक्त चेहरा हातपाय ह्यांना मस्तपैकी करा आणि चेहऱ्याला विना ॲक्टिवेटरचं करा, म्हणजे हाच पॅक चेहरासुद्धा खूप सुंदर करतो आपला। बघा थोडासा वाळू दे हात माझा, म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल की ताई काय दाखवती आपल्याला। दिसलं बघा, हा बघा, हा बघा किंवा सरळ हा बघा आहे ना, असं ट्राय अँड टेस्टेड, खूप सुंदर आहे। सगळ्यांनी करा, ज्या लेडीजला ब्लाऊजला प्रॉब्लेम आहे इथून इथं खाली, मलासुद्धा आहे इथून इथं खाली ज्यांना होतं ना, त्यांनी हे नक्की सगळं घरात आहे आपल्या। आता तुम्हाला लक्षात आलं असेल, काय परत परत सांगत बसत नाही व्हिडिओ मोठा होतो फार पडून। तर हे बघा, छान आहे, तर करा सगळ्यांनी, परत भेटूया नवीन। कसा वाटला हा व्हिडिओ छान छान कमेंट करा आणि जरा ते दोन्ही व्हिडिओसुद्धा बघा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर। तोवर टाटा, बाय बाय।